नमस्कार, मैं भाग्यश्री। बिजन न्यूज के हिंदी समाचार में आप सभी का स्वागत है। बढ़ते हैं खबरों की ओर। भंडारा के अरुण मीरा स्कूल ऑफ नर्सिंग ने छात्रा को ANM के 2 वर्ष पाठ्यक्रम में प्रवेश दिया। फीस भी वसूली, लेकिन खत्म हो रहे शैक्षिक सत्र तक 18 छात्राओं का काउंसिल में रजिस्ट्रेशन नहीं करवाया, जिससे यह छात्राएं अब पहले वर्ष की परीक्षा से वंचित है और खुद को ठगा सा महसूस कर रही है। भंडारा और गोंदिया जिले के ग्रामीण क्षेत्रों से कई छात्राओं ने इस कॉलेज में प्रवेश लिया। अक्टूबर 2022 में ANM कोर्स में प्रवेश छात्राओं को 14 अगस्त को पता चला कि वास्तव में कॉलेज ने उनका रजिस्ट्रेशन ही नहीं किया था, बल्कि उनके साथ धोखाधड़ी कर 0 अटेंडेंस वाली छात्राओं का रजिस्ट्रेशन किया गया है। AISF महाराष्ट्र के राज्य सचिव वैभव चोपकर ने बताया कि कॉलेज की प्रवेश क्षमता केवल 20 है, मगर कॉलेज ने उससे अधिक प्रवेश लिए और छात्राओं को गुमराह किया है। छात्राओं ने इसकी शिकायत कलेक्टर, जिला पुलिस अधीक्षक और महाराष्ट्र यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ साइंस नाशिक से की है। माझं नाव नेहा राजेंद्र कोकोडे आहे। मी ANM फर्स्ट इयरची विद्यार्थिनी आहे। आम्हाला 2-3 दिवस अगोदर हे माहीत झाली की आमच्या कॉलेजमध्ये काही मुलींचे म्हणजे एक्झाममध्ये नावं आले आहेत आणि काही मुलींचे नाव नाही आले आहेत। त्यांच्यापैकी म्हणजे आमच्या क्लासमध्ये टोटल 31 आहेत, त्यांच्यापैकी 16 मुलींचे नाव एक्झाममध्ये आले आहेत आणि जे अर्ध्या वाचलेल्या मुली आहेत त्यांचे नाव नाही आले आहेत। त्यापैकी आम्ही सर्व मुली आहोत इथं बसल्या, त्या सर्व मुली आहेत। 16 मुलींपैकी ज्या मुलींचे नाव आले आहेत त्या 0 अटेंडन्सवरच्या आहेत आणि रेग्युलर फक्त 4-5 मुली आहेत। आणि आम्ही ज्या रेग्युलर आम्ही सर्व मुली आहोत ते त्यांची एक्झाम ह्या कॉलेजमध्ये देण्यात आलीच नाही आहे। आम्हाला म्हणजे ह्या कॉलेजमध्ये आणखी खूप काही चाललेलं आहे, सर्व काही बंद करून आम्हाला हा कॉलेज म्हणजे ह्या कॉलेजची मान्यता रद्द करून आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये म्हणजे सामावण्यात यावे ही आमची मागणी आहे। माझं नाव सलोनी बांबोडे आहे। मी ANM फर्स्ट इयरची स्टुडंट आहे। आमच्या कॉलेजमध्ये आम्हाला 2-3 दिवसाच्या अगोदर असं सांगण्यात आले की तुमचे ॲडमिशन वगैरे झालेले नाही आहेत म्हणून, तर तुमच्याजवळ 3 ऑप्शन आहेत की तुम्ही एकतर PC काढू शकता आणि नाहीतर 9 महिन्यानंतर वेट करून पेपरमध्ये एक्झाम देऊ शकता, नाहीतर मग JNMला ॲडमिशन करू शकता। आम्ही म्हटलं की आम्हाला JNMध्ये ॲडमिशन नाही करायचं, याच्यानंतर जर आमच्यासोबत असे घडले तर मग आम्ही समोर काय करणार। आणि एकतर आम्ही TC पण नाही काढू शकत, कारण आम्ही जर आता TC काढली तर आमचे 1 वर्ष बर्बाद झालेलेच आहेत आणि पुढच्या वर्षी पण हेच होणार आहेत। इतर कॉलेजमध्ये पण होऊ शकतात का नाही असं त्याची काही गॅरंटी वगैरे आहे? आणि एक आमच्यासोबत आता जसे घडलेले आहे, आमचे जसं 1 वर्षाचा करिअर जो आहे तो पूर्ण बर्बाद झालेला आहे, असा कुणासोबत घडलेला नाही पाहिजे। जे आमच्यासोबत जसे मानसिक आणि शारीरिक जसे आम्हाला त्रास देत आहेत कॉलेजमध्ये, तसं इतरांसोबत कुणासोबत झालेलं नाही पाहिजे। जीच मागणी आहे की आमच्यासोबत जसं झालं ते कुणासोबत झालेलं नाही पाहिजे। आणि इतर कॉलेजमध्ये जर असं चालू असेल तर लगेच बंद झाले पाहिजेत, कारण मुलींचं करिअर जे असते ना ते म्हणजे जास्त महत्त्वाचे असते, कारण त्यांना कॉलेज म्हणजे घराबाहेरच निघायची परमिशन नाही मिळत रात्रीपर्यंत। त्याच्यामुळे आम्हाला शासकीय वसतिगृहामध्ये ॲडमिशन मिळायला पाहिजे आणि हा कॉलेज जो आहे तो अरुण मीरा कॉलेज तो बंद झालेला पाहिजे। माझे नाव साक्षी सतीश मडावी, मी टेके पारून आली आहे। ह्या अरुण मीरा कॉलेजमध्ये शिकत आहे, ANM करत आहे। म्हणजे जस्ट आम्ही गुरुवारला मला फोन आला होता, म्हणजे सगळ्या मुलींनी केली होती कॉल, तर मग मी पण म्हटलं काय झालं काय नाही। मी तर हॉस्पिटलमध्ये जात होते, जस्ट हॉस्पिटलमध्ये जाता जाता इकडे आले वापस। मग यांनी सांगितली की असं असं झालं आहे म्हणून, मग मी कॉलेजमध्ये गेली। मग त्या सर आले थोड्या वेळाने, सर म्हणत होते की आता 2-2 मुली आहे, तर मग 2-2 सगळेजण 2-2 गेले होते। माझ्याबरोबर पूजा होती, मग आम्ही दोघांनी गेला। मग सरांना आम्ही विचारलं, सर आमचं नाव वगैरे आहे का? नाही। आता सर म्हणत होते तुमचं नाव तर नाही आहे। तर मग सर म्हणलं आता आम्ही कसं काय करू? आता ते सर म्हणत होते तुम्ही आता काही नको करा, जसे मी म्हणत आहे तुम्ही ते ऐका। तर सर आम्ही ऐकता, मग आम्ही ऐकायला बसला। तर सर असे म्हणायला बसले, मी एवढा नंगा माणूस आहे म्हणा की जो कोणी नाही का म्हणा मला वाईट बोलल, आता तुम्ही का कराल ना का नाही ते तुमच्यासोबत का होईल ते तुम्हाला माहीत नाही म्हणा। सरांचे नाव आहे निकाळे सर। तर मग मी म्हणले सर आता आम्ही तर काय बोलले नाही, तुम्ही जो म्हणाल आम्ही ते ऐकत आहोत, मग आता आम्ही कसे करणार म्हणला। तर ते म्हणत आहेत तुम्हाला JNMला ॲडमिशन देते। JNMला तर आम्हाला करायचं नव्हतं, आम्ही ANMचे तेवढं काही शिकलं होतं, 1 वर्ष तर कम्प्लीट झाला होता। आता आम्ही म्हणलं काय करू काय नाही, ते मग तुम्हाला TC देऊ का वापस? तर आम्ही म्हणलं सर आमच्या 1 वर्षाचा वाया गेला, आता आम्ही TC घेऊन काय करू? आम्हाला तर विचारायला होतं। माझी हे मागणी आहे की आमची पेपर वगैरे झाले पाहिजे ANMचे, आणि आमची स्कॉलरशिप जे मिळते ना ते स्कॉलरशिप आम्हाला वापस। गोल्डन अवर के दौरान चिकित्सा सहायता ना मिल पाने के कारण सड़क दुर्घटनाओं में मौतों की संख्या अधिक होती है। इस तात्कालिकता को ध्यान में रखते हुए जगत गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान नानिश ने सड़क दुर्घटना पीड़ितों को तत्काल उपचार के लिए अस्पताल ले जाने के लिए भंडारा जिले में 24 घंटे की मुफ्त एम्बुलेंस सेवा शुरू की।
नागरिकों ने इस सेवा का अधिक लाभ उठाने की अपील राजमार्ग पुलिस सहायता केंद्र गाड़ेगांव के सहायक पुलिस निरीक्षक प्रमोद कुमार बघेले, संस्था के सामाजिक उपक्रम के अध्यक्ष अशोक मोटघरे ने की है। बाबुरवाड़ा स्थित नागठाना मंदिर में नागपंचमी के पर्व पर नाग देवता के दर्शन के लिए श्रद्धालु बड़ी संख्या में बाबुरवाड़ा स्थित नागठाना मंदिर में एकत्रित हुए थे। हर साल नागपंचमी पर्व पर बाबुरवाड़ा नागठाना मंदिर में साक्षात नाग देवता के दर्शन पाने के लिए मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, महाराष्ट्र से बड़ी संख्या में भावी भक्त यहां पर नाग देवता के दर्शन के लिए आते हैं। नागठाना मंदिर प्रशासन नाग मंदिर पर्व पर श्रद्धालुओं को सुलभ दर्शन हो इसलिए उचित व्यवस्था कर महाप्रसाद का आयोजन किया जाता है। दोपहर को नाग देवता की आरती की जाती है जहां पालकी, भजन, कीर्तन का भी आयोजन किया जाता है। सुबह से ही नागठाना मंदिर में नाग देवता के दर्शन के लिए नागपंचमी के अवसर पर श्रद्धालु दर्शन के लिए आते हैं, जहां नाग देवता के प्रत्यक्ष दर्शन होने से श्रद्धालु मनोकामना प्रकट कर आशीर्वाद लेते हैं। हर साल लाखों की संख्या में यहां पर श्रद्धालु दर्शन के लिए आने से यह मंदिर साक्षात नाग देवता के दर्शन के लिए प्रख्यात माना जाता है। श्रद्धालुओं की भारी भीड़ को देखते हुए पार्श्वनी पुलिस प्रशासन की ओर से यहां कड़ा बंदोबस्त किया गया था। मिशन न्यूज के लिए पार्श्वनी से रुपेश खंडारी की रिपोर्ट। पेंच जलाशय में क्षमता है, ज्यादा पानी जमा होने के आसार निर्माण होने से कभी भी पेंच जलाशय का पानी पेंच नदी में छोड़ा जा सकता है। इसकी जानकारी संबंधित प्रशासन के अधिकारियों ने पेंच नदी किनारे बसने वाले गांव के नागरिकों को पहले दे दी है। वहीं नदी में मछुआरों को मछली पकड़ने के लिए न जाने की हिदायत दी गई है। पेंच जलाशय में 100% पानी जमा होने से पेंच नदी में पानी छोड़ना पड़ सकता है, जिसके लिए प्रशासन की ओर से पहले से तैयारी पूरी कर ली गई है। तोतला डोहा जलाशय अजल से पानी छोड़ा जा रहा है, जिससे पेंच जलाशय का पानी का स्तर बढ़ने से नदी में पानी छोड़ा जाने की जानकारी NS सावरकर विभागीय अभियंता उप विभाग पार्श्वनी की ओर से दी गई है। जानमाल का खतरा न हो इसलिए प्रशासन द्वारा सभी विभागों को पहले ही इत्तला दी जा चुकी है। आने वाले पर्यटकों को नदी किनारे न जाने, फोटोग्राफी, सेल्फी निकालने की सख्त मनाही की गई है। आने वाले दिनों में बारिश का पानी ज्यादा जमा होने के पश्चात ज्यादा पानी पेंच नदी छोड़ा जा सकता है, इसलिए पर्यटक नदी में ना जाए, इस तरह का आह्वान प्रशासन की ओर से आम नागरिकों को किया गया है। मिशन न्यूज के लिए पार्श्वनी से रुपेश खंडारी की रिपोर्ट। हिंदी समाचार में फिलहाल इतना ही। ताज़ा खबरों के लिए देखते रहिए BC News। नमस्कार।